नमस्कार मी कैलास साबळे आपण पाहत आहात दी पॅन्थर टाइम्स महाराष्ट्र राज्यामध्ये सगळीकडे लॉटरीवरती बंदी आहे अनेकदा या लॉटरीच्या बंदीवरती राज्य शासनाने कारवाई करून अनेकावरती दंड देखील लावलेला आहे अनेकावरती गुन्हे दाखल केलेले आहेत परंतु ठाणे जिल्ह्यामध्ये सदर हे जे लॉटरीचे प्रकार आहेत ते सातत्याने सुरू आहे मागच्या विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये देखील सदर प्रकरण हे अत्यंत गाजलं होतं उल्हासनगरच नव्हे तर अंबरनाथमध्ये देखील आमदार बालाजी केनीकर आणि उल्हासनगरचे आमदार कुमार आयलानी यांनी देखील हे जे लॉटरीचे धंदे आहेत यांच्या विरोधामध्ये तक्रार केली होती जेणेकरून काही दिवस से सदर प्रकरण थांबलं होतं परंतु त्यानंतर आता परत जोमाने निवडणुकीच्या नंतर परत जोमाने हे राजश्री लॉटरी आणि ऑनलाईन लॉटरीचा धंदा हा ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू आहे अनेक ठिकाणी मंदिर असो मस्जिद असो शाळा असो कॉलेजेस असो त्याच्या आसपास असलेले अनेक ठिकाणी या लॉटरीचा उद्योग सर्रासपणे चालू आहे पोलिसांनी देखील अनेक वेळा कारवाई केली आहे परंतु छुप्या पर अशा प्रकारे सातत्याने घडत आहे अनेक ठिकाणी चालू असलेले हे ऑनलाईन लॉटरीचे उद्योग ज्यामध्ये उल्हासनगरमधील नव्हे ठाणे जिल्ह्यातील अनेक पत्रकारांनी याबद्दल बातम्या केलेल्या आणि त्यामुळेच कदाचित जे माफी आहेत लॉटरी माफिया आहेत किंवा जे गँगस्टर आहेत यांना आता एक त्याबद्दल भीती वाटत आहे की कदाचित हा प्रकार बंद होईल आणि त्यांचं नुकसान होईल अशातच काँग्रेसचे उल्हासनगरचे सेवा दलचे अध्यक्ष शंकर आहुजा यांच्या मुलाला बावीस जुलै रोजी एक कॉल येतो ज्यामध्ये ते त्याच्या मुलाला सांगतात की तुझ्या वडिलांना समजावून ठेवू अन्यथा आम्ही त्याचा राकेश शेट्टी बनू राकेश शेट्टी हा एक बार व्यावसायिक होता आणि त्याची आत्ता दोन हजार पाचमध्ये त्याची हत्या झाली होती ज्यामध्ये अनेक गँगस्टरांचे नाव देखील आले होते उल्हासनगरमधील देखील एक आरोपी त्यामध्ये पकडला गेला होता कदाचित याच अनुषंगाने त्याने त्या मुलाला घाबरवण्यासाठी दुबईहून कॉल केला होता यानंतर लगेच चोवीस तारखेला शंकर आहुजा यांना देखील कॉल येतो आणि ते कॉलवर त्यांना धमकावत होते की तू आता तरी सुधर कदाचित त्यांना असं वाटत असेल की जे काही माध्यमातून बातम्या येत आहेत ऑनलाईन लॉटर्यांच्याबद्दल तर शंकर आहुजा त्याबद्दल त्याचा त्याचा हात आहे असा त्यांचा काहीतरी समज आहे शंकर आहुजा यांनी आता आपल्या स्वतःच्या सुरक्षेसाठी अनेक ठिकाणी तक्रार दाखल केली आहे पोलीस विभागाला त्यांनी कळवले आहे की कशा प्रकारे त्यांना आता धमकी दिली जात आहे आणि त्यांच्या जीवाला आता धोका आहे त्यामुळे त्यांनी संरक्षणाची देखील मागणी केलेली आहे आता गेली पंधरा दिवस होत आहे सदरच्या बाबतीत अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आरोपी कोण आहेत याचा पोलीस शोध घेत आहेत आतापर्यंत त्यांना सुरक्षा देखील प्रदान केली नाही अशातच त्यांनी शंकर आहुजा यांनी माध्यमांशी बोलताना दिलेली सविस्तर माहिती बावीस जुलै को मेरा लडका अमित आहुजा इंटरनेशनल कॉल आया टाइम आय था, था लडकेने उठाया नाही लेकिन सेम डे उसने बावीस तारीख को जब उठाया तो उसको बोला कि भाई तेरे पिताजी को समझा दो मैंने राकेश सेट्टी का मर्डर किया है दुरुबार वाले का मेरे मामले में नहीं है नहीं तो मैं राकेश शेट्टी के जैसा तेरे पिताजी का कून कर लू मामला क्या था किस वजह से ही आपके लड़के को बात किया जाए लड़के ने तीन चार टाइम पूछा आपका नाम क्या है क्या बात है नहीं बोले वो तुमको पता है तुम्हारे पिताजी को भी पता है इस इस कॉल के बाद आपको भी कॉल आया था उस बार उस वक्त में उस जो कॉल करने वाले जो धमकी दे रहा था उसने आपको क्या कहा उसके बाद में चौबीस तारीख को मुझे कॉल आया सिर्फ पहले भी तीन चार टाइम मेरे पास आए थे लेकिन इंटरनेशनल कॉल था मैंने उठाया नहीं तो बाविस को लड़के ने बताने के बाद चौबीस को जब कॉल आया तो मैंने वो कॉल उठाया रिसीव किया उसको पूछा मैंने भाई तुमने तो मेरे लड़के को क्यों फ़ोन किया तो उसने बोला कि तुमने फ़ोन नहीं उठाया करके मैंने तुमको तुम्हारे लड़के को फ़ोन किया उसका ये कहना है कि मैंने पैसे इन्वेस्ट किए इस वजह से तू मेरे बीच में मत आ नहीं तो तेरा राकेश सेठी के जैसा कर मामला ये बताया जा रहा है कि जो राजश्री लॉटरी सरकार ने बैन की हुई है इस लॉटरी पे काफी लोगों का पैसा लगा हुआ है आपको लगता है लॉटरी वाले का किसका मेरे पास फोन नहीं आया क्या आपने पुलिस स्टेशन में इस मामले में मामला दर्ज करवाया मैं लड़के को लेकर बावीस तारीख को शिवाजी नगर पुलिस स्टेशन में गया था लड़का मेरा अमरनाथ में रहता है वो पुलिस स्टेशन में जाने के बाद में एन सी लिया गया है उनका कहना है कि हम ये कॉल नहीं कर सकते फिर भी आप कह रहे तो हम एन सी ले करेंगे क्या आप चाहते हैं कि आपको सुरक्षा मिले है उसके बाद चौबीस तारीख को मैंने एन सी लगा के कमिश्नर एडिशनल कमिश्नर डीसीपी और पुलिस स्टेशन में उनको लिखित में दिया है कि मुझे पुलिस पर्टिशन दिया जाए आप कैसे कहना है कि इंटरनेशनल कॉल ट्रेस नहीं होता है बताने है जा सकता कल को अगर कोई अघटित घटना घटती है तो इसमें आप पुलिस का जवाबदार मानेंगे इसके अंदर पुलिस और प्रशासन जवाबदार रहेगा कि मेरा खून हो गया या गोलियां चली या मैं मर गया तो ये सब जवाबदारी पुलिस और प्रशासन की रहेगी आने वाले दिनों में आप इस मामले में क्या, आपकी क्या पहल होगी मेरी यही पहल है कि हमारे जो उल्हास नगर के अध्यक्ष है जिला के रोहित साली उनको लेके ए सी और हमारे कांग्रेस के जो वरिष्ठ थे विजय मरठीवाल नाना पटोले इन सब से मुलाकात करके उनके कान में ये बात डाल देंगे क्या आपको उम्मीद नहीं मुझे तो पुलिस की तरफ से कुछ उम्मीद नहीं लग रही है प्रोटेक्शन देंगे वगैरह जब वो काली ट्रेस नहीं कर सकते तो आगे क्या करेंगे सोबत कांग्रेस के अनेक नेते जे हैं देखी यहाँ आता मागनी के लिए है कि शंकर आहूजा न्याय मिलावा देखी सुरक्षा प्रदान कर ये जैसे ही अभी मालूम पड़ा मैंने शंकर आहूजा से फोन में बात किया हमारे बहुत बड़े वरिष्ठ नेता हैं शंकर जी उल्लासनगर शहर जिला कांग्रेस के सेवा दल के अध्यक्ष हैं और काफी सालों से और पार्टी में बहुत तन मन धन से सेवा करते हैं पार्टी की मुझे बड़ा शौक लगा था मैंने पेपर पढ़ा ये हालत पड़ी कि भाई इस तरीके से कोई धमकी भी नहीं है तो मुझसे रहा नहीं गया और मैंने फटाफट फोन पर पूछा और मैं यहाँ आया हूँ कांग्रेस ऑफिस में मैं सिर्फ यही बताना चाहूँगा कि तो शंकर आहूजा के साथ हमारी पूरी उल्लासनगर शहर जिला कांग्रेस कमेटी खड़ी है एज ए प्रवक्ता मैंने अभी कल मैं रोहित साहब रोहित सालवी जी से बात करूँगा जो हमारे कांग्रेस अध्यक्ष हैं और इसके लिए जो इन्होंने कंप्लेन की है इनकी सुरक्षा की डिमांड करेंगे हम डीसीपी साहब के पास जाएंगे उनसे बात करेंगे और उनको सुरक्षा मिलनी चाहिए वही तो हमारे वरिष्ठ नेता हैं और इसके अलावा भी वो महाराष्ट्र कांग्रेस कमेटी में जो हमारे बड़े बड़े नेता हैं हमारे पार्टी अध्यक्ष नाना पटोले साहब और जो भी हमारे ऑफिस वेयरस हैं उन सबसे बात करेंगे लेकिन ज़्यादा जोर हमारा यही रहेगा कि शंकर आहुला जी को सुरक्षा मिलनी चाहिए क्योंकि तो ये महत्वा की बात ही कि है कि उल्लासनगर शहरा मध्य नवीपूर्ण थाने जिले में बेकायदा अन से राज्य है ते सर्रासपणे चालू आहे सन्मान्य मुख्यमंत्री यांचा हा हा जिल्हा आहे त्यांनी देखील अनेक बेकायदा बांध बेकायदा धंद्यावरती कारवाई केलेली आहे परंतु या बेकायदा ऑनलाईनवरची जे कारवाई होत आहे ती पाहिजे तशी होत नसल्यामुळे कदाचित ये हे जे गँगस्टर आहेत किंवा जे माफिया आहेत त्यांचं मन वाढलेलं आहे येणाऱ्या काळात याबद्दल आता कशी कारवाई केली जाईल या देखील याबद्दल देखील जनतेमध्ये उत्सुकता निर्माण झालेली आहे कारण एखाद्या एखाद्याच्या जा जीव जाण्याची जी शक्यता असू शकते कारण हे माफिया आहेत आणि माफियाने उल्हासनगर शहरामध्ये अनेकदा मागळू घातलेला आहे हे सांगायची काही वेगळी गरज नाही